हाय फ्रेंड्स, ऐकलं ना आवाज? आज आपण बाप्पासाठी अशा सुपर क्रिस्पी मोदकाची रेसिपी बघणार आहोत. हे मोदक 10 दिवस अगदी व्यवस्थित टिकतात आणि तसेच क्रिस्पी राहतात. आधी मोदकासाठी लागणारे सारण करूयात. त्यासाठी फुल 1 कप भरून नारळाचा चव घ्यायचा आहे आणि अर्धा कप गूळ घ्यायचा आहे. गूळ पावडर वापरली तरी चालेल किंवा चिरून गूळ वापरला तरी चालेल. मोदकासाठी लागणारी खसखस मी इथे थोडीशी भाजून घेते आहे. मला फक्त 1 चमचा खसखस लागणार आहे, पण मी थोडीशी जास्त घेतली ते भाजायला. आणि खसखस मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. असं केल्यामुळे खसखशीची चव मोदकाला खूप छान लागते आणि मोदक टिकायलाही जास्त दिवस टिकतो. तुम्ही कच्चीही वापरू शकता, तशीच 1 चमचाही तुम्ही मोदकात घालू शकता, पण ही अशा पावडर करून घातली की टेस्ट खूप छान लागते. आता हा नारळाचा चव कढईमध्ये छान भाजून घ्यायचा आहे. नारळाचा चव थोडा भाजून झाल्यावर थोडासा कोरडा करून घ्यायचा आणि नंतर त्यात मग गूळ मिक्स करून घ्यायचा. गूळ मिक्स करून छान गूळ आणि नारळ हे दोन्ही अगदी कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. असं आपल्याला तळणीच्या मोदकाला सारण अगदी कोरडं करायचं, त्यामुळे तो जास्त दिवस क्रिस्पी राहतो. हे बघा, हा इतपत असा मी कोरडा केला आहे. तो थंड झाल्यावर अजून थोडासा कोरडा होईल. त्यात मी थोडेसे चिरून ड्रायफ्रूट्स घालते आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काजू, बदाम, बेदाणे, पिस्ता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. 2 चिमूट जायफळ पावडर घालायची आहे. तुम्ही जायफळ थोडंसं किसून घातलं तरी चालेल. आणि 1 ते अर्धा चमचा वेलची पावडर घातली. जायफळ आणि वेलची घालायच्या आधी मी गॅस बंद केला होता आणि नंतर जायफळ, वेलची आणि खसखस पावडर घालायची. आता ही खसखसची पावडर अगदी बारीक करायची नाही, थोडीशी जाडसरच वाटायची. खसखस आपण आधी भाजून घेतल्यामुळे ही गॅस बंद करूनच खसखस घालायची. हे छान मिक्स करून सारण थंड करायला ठेवायचं. मोदकाच्या पारीसाठी 1 कप मैदा घ्यायचा आहे आणि मोदक सुपर क्रिस्पी होण्यासाठी आणि जास्त दिवस क्रिस्पी राहण्यासाठी मी 2 सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहे. हे बघा, 1 कप मैदा घेतला आहे आणि पाव कप रवा घालायचा आहे. इथे मी अगदी बारीक रवा घेतला आहे. मोदक सुपर क्रिस्पी होण्यासाठी मी 1 चमचा तांदळाचं पीठ घालते. हे साधारण 1 टेबलस्पून इतपत भरतं. हे बघा, आणि 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घालायचं आहे. हे बघा, तेल अगदी कडकडीत गरम केलं आहे आणि ते तेल छान गरम आहे, त्यामुळे चमच्याने आधी मिक्स करायचं आणि थोडंसं थंड झाल्यावर हे सगळं तेल पिठाला छान हाताने चोळून घ्यायचं. हे बघा, असं छान सगळ्या पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं. आपलं मोहन पिठाला अगदी व्यवस्थित असेल तर पिठाची अगदी व्यवस्थित मूठ होते. हे बघा, अशी मूठ झाली की आपलं मोहन अगदी परफेक्ट झालं असं समजायचं. आणि ह्यात दुसरं सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे पिठी साखर. मी थोडीशी 1 चमचा पिठी साखर घातली. ह्यात पिठी साखरेमुळे मोदक खूप तेलकट होत नाही आणि जास्त क्रिस्पी होतो. कॅरमलाइज झाल्यामुळे तो छान कलरही छान येतो. त्या पारीच्या पिठात मी पाव चमचा मीठही घातला आहे. तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे. हे बघा, अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मळून घ्यायचं. खूप घट्ट पीठ मळायचं नाही, पूर्वीपेक्षा थोडंसं पातळ आणि चपातीपेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे. पीठ छान असं एकसारखं मळून घ्यायचं आणि असं गोळा करून साधारण अर्धा तास रेस्ट करायला ठेवायचा. हे बघा, इतपत असं घट्ट पीठ मळायचं आहे. पीठ मळायला मी इथे 1 कप पाणी घेतलं होतं, त्यातलं मला अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी पाणी लागलं आहे. सारणही अगदी कोरडं झालं आहे. हे बघा, साधारण 4-5 तास झाले मी सारण करून. अगदी कोरडं झालं आहे. हे इतपत असं कोरडं सारण असेल तर मोदक जास्त दिवस क्रिस्पी राहतात. साधारण अर्ध्या तासाने हे पीठ घेऊन छान असं मळून घ्यायचं. नंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून किंवा असा रोल करून घ्यायचा. असा रोल केला म्हणजे सगळ्या लाट्या एकसारख्या होतात. असा रोल करून हे बघा, अशा लाट्या करून घ्यायच्या. लाट्या कट करताना असं बोट ठेवलं की सगळ्या लाट्या एकसारख्या होतात. हे बघा, आणि ह्या लाट्या तुम्ही ह्या सगळ्या झाकून ठेवायच्या म्हणजे त्या कोरड्या होणार नाही. मोदकाची पारी लाटायला 1 लाटी घ्यायची आणि ती अगदी पातळ लाटायची. हे बघा, तुम्ही बघू शकत असाल मी अगदी लाटी पातळ लाटते.
लाटी पातळ लाटून अशी हातावर घ्यायची आणि बरोबर थोडासा सेंटरचा असा भाग सोडून कळ्या पाडून घ्यायच्या. अंगठ्या शेजारचं बोट असं मध्ये घ्यायचं आणि मागे पीठ थोडंसं मागे खेचून अंगठ्याच्या आणि मधल्या बोटाच्या साह्याने अशी कळी पाडून घ्यायची. हे बघा, सगळ्या अशा एकसारख्या कळ्या पाडून घ्यायच्या. अंगठ्याच्या आणि मधल्या बोटाच्या साह्याने कळी अशी छान दाबून घ्यायची. हे बघा, आणि त्यात सारण भरायचं. सारण भरपूर भरायचं म्हणजे मोदक पोकळ राहणार नाही. आणि ह्या सगळ्या अशा कळ्या एकत्र करून मोदक बंद करून घ्यायचा. मला इथे पाणी लावण्याची आवश्यकता वाटली नाही, पण तुम्हाला जर वाटत असेल थोडंसं पीठ कोरडं आहे तर थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे मोदक तेला सुटणार नाही. मोदक करताना तुम्ही 5-6 लाटा एकदम लाटून मोदक केले तर मोदक अगदी पटकन होतात. तसे पण तुम्ही मोदक करू शकता. आणि मोदक लाटताना पिठाची गरज मला इथे वाटत नाही आहे. तुम्हाला जर थोडीशी पीठ लावण्याची गरज वाटत असेल तर लावू शकता. हे बघा, मी दुसरा मोदक दुसऱ्या पद्धतीने दाखवते. इथे हातात न घेता मी मोदक असा पोळपाटावरच ठेवून त्याच्यात भरपूर सारण घातलंय आणि सगळ्या साईडने अशी मोकळी करून घेतली आधी पारी. मोमोज करतो त्याप्रमाणे इथे मी एकावर एक अशी प्लेट्स घालते. हे बघा, अशा कळ्या. फक्त प्लेट करताना ही खालनं अशी प्लेट्स दाबायची. हे बघा, असं थोडासा मोदक उचलून सगळ्या प्लेट्स घालून मोदक असा एकत्र, हे बघा, सगळ्या कळ्या एकत्र घेऊन मोदक बंद करायचा. असं खूप छान असा सगळ्या कळ्या पडलेल्या आहे. या प्रकारेही तुम्ही मोदक करू शकता. दोन्ही पद्धतीचे मोदक परत एकदा करून दाखवते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल, जी अगदी सहज करता येईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. थोडीशी प्रॅक्टिस झाली की ह्या मोदकाच्या कळ्या अगदी पटापट करता येतात आणि अगदी इझी वाटतात. हे बघा, दोन्हीही पद्धतीने अगदी सुबक कळीदार मोदक तयार होतात. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही मोदक करू शकता. आणि मोदकासाठी जे सारण आणि पारीचं पीठ जे केलं होतं आपण अगदी परफेक्ट झालेलं आहे. मोदक तळण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं. तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही. थोडंसं तेल चेक करताना पीठ टाकून ते अगदी पटकन वर यायला नको आहे. हळूहळू वर आलं की आपण ते तेल व्यवस्थित तापलं समजायचं. आणि हे असे मोदक सोडून चमच्याने तेल वरनं घालायचं असं मोदकावर. मोदक अगदी खूप डीप होतील असं तेल घालायचं नाही कढईत. मोदकाचं टोक वरचं जे आहे ते साधारण तेलाच्या वरती राहील इतपत तेल घालायचं, म्हणजे मोदक तरंगून एकाच साईडने तळला जाणार नाही. हे बघा, नंतर मोदकाची वरची बाजू अशी खाली करून मोदक अगदी व्यवस्थित तळून घ्यायचा, म्हणजे मोदक कच्चा लागणार नाही. हे बघा, मोदक तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप जास्त आणि खूप कमी नाही. हे बघा, साधारण असा गोल्डन ब्राऊन कलर आला की मोदक काढून घ्यायचे. सगळे मोदक मी असे तळून घेते. हे बघा, सगळे मोदक तयार झालेले आहेत. इथे मी तुम्हाला मोदक मोडून दाखवते किती क्रिस्पी झालेत ते. हे बघा, खूप जास्त क्रिस्पी झालेत. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. थँक्यू.